नमस्ते. मी आज सांजोले बनवते आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही 1 वाटी साखर आहे. हे पाक बनवण्यासाठी आहे. हे सांजोले आहे ना, फ्राय करून आहे ना, हे पाकातून काढायचे आहेत. त्यासाठी साखर घेतली आहे. 1 वाटी मैदा आहे. हा 1 वाटी रवा आहे. हे डालडा आहे, 2 चमचे घेतले आहे, म्हणजे त्यांना गरम करून मोहन टाकण्यासाठी. आणि हे तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी. हे तेल आहे आणि पाणी आहे. आता मी पहिलं काय करते, हे आहे ना गरम करते डालडा चमच्यामध्ये घेऊन, म्हणजे मोहनसाठी. त्याच्या आधी आहे ना हे सर्व मी एकत्र करून घेते. हा रवा आहे 1 वाटी, हे मैदा आहे. आता हे ना मिक्स करून आहे ना घेते आणि ते डालडा आहे ना गरम करून ह्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. गरम जसं डालडा आहे ना गरम करून घेतला आहे. आता पिठामध्ये ओतते. हे बघा असं आता पिठामध्ये ओतायचं, असं चमच्याने ढवलायचं, हात नाही घालायचं. गरम हे चांगलं तर डालड्यामध्ये असं मिक्स करायचं. आणि मग पिठाचा गोळा करून पाणी टाकून पीठ मळून गोळा करून 10 मिनटं 15 मिनटं ठेवायचा. नंतर आपण त्याचे सांजोळे बनवायचे. ते चांगलं असं मिक्स करायचं डालड्यामध्ये. हे मला असं सगळं कसं 1-1 किलोचं करायला लागतं, पण आता तुम्हाला दाखवायचं नाही आतापासून करून कसं, मग नंतर दिवाळीला थंड होणार ना. मग मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता हे थोडं थोडं करून दाखवते. आता हे आहे ना पाणी टाकून आपण पीठ भिजवतो ना तसं भिजून गोळा करायचा आहे. हे असं पीठ भिजवून घ्यायचं. हे तुम्हाला हळद टाकायची विसरले, अशी जराशी हळद घ्यायची. पहिली पिठामध्येच मिक्स करायची ती हळद, म्हणजे जरा पिवळे छान दिसतील ना म्हणून. हे आता पीठ मळून झालं. आता गोळा करून आहे ना 10-15 मिनटं झाकून ठेवते. मग तुम्हाला दाखवते सांजोळ्या कशा करायच्या. असा गोळा पातळ करून ठेवायचा, कारण रवा आहे ना तो त्याच्यामध्ये फुगून येतो. हे असं आहे बघा, असं एवढा पातळ करायचा. आता मी झाकण मारून ठेवते. पंधरा मिनिटासाठी झाकण. पीठ मळून ठेवलेलं आपण आहे ना ते बघूया. असं चांगलं फुगलं आहे. आता हे काय करायचं, थोडं चेचायचं, मग ते नरम होणार. हे आपलं खलबत्त्याचं आहे ना, हे ह्याने चेचायचं असं, म्हणजे ते कसं रवा आहे ना त्याच्यामध्ये, थोडं चेचून घ्यायचं, मग ते नरम होतो पीठ, मऊ होतो. हे असं चेचलं ना मग असं हे बघा चांगलं नरम होतो चेचल्यावर. आता मी याचे 2 चपात्या करून घेते, म्हणजे चपातीसारखी पोळ्या लाटते. हे तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये आता ना हे तांदळाचं पीठ आहे ना हे थोडं कालवायचं. आपल्याला लागेल तसं घ्यायचं थोडं थोडं. 2 चमचे घेतले आहे पीठ. आता आपण बघूया, हे 2 गोळे केले आहेत ना, ह्याचे 2 चपात्यासारखे लाटायचे आहेत, पोळ्या लाटायचे आहेत. ते पीठ कसं लय कडक असतो रव्यासारखं. ते चांगला असा गोळा आहे ना त्याला लई ताकद लावायला लागते. हे सुकेल तोपर्यंत ढाकून ठेवते. हे पीठ आहे हे असं लावायला घ्यायचं जरा. हे मैद्याचं पीठ आहे. हे पण असं पोलपाटभर अशी पाट भरून लाटून घ्यायचं. ही अशी पोळी लाटून घेतली आहे आणि तेलामध्ये आहे ना हे तांदळाचं पीठ टाकलं आहे. हे कशासाठी, म्हणजे खुसखुशीतपणा होण्यासाठी. हे खाज्यासारखं लागतं. मग एक प्रकारचे खाज्या, म्हणजे नाव सांजोळ्या.
हे सर्व असं लावून घ्यायचं आणि रोल बनवायचं आणि कापून घ्यायची वड्या. हे असं लावून घ्यायचं चांगलं आणि आता तसे रोल बनवायचे. हे असे रोल बनवायचे आहे ना, करंज्यामध्ये पण दाखवले आहे. पण हे कसे ह्याचे सांजोळे बनवायचे आहेत, करंजे नाही बनवायचे आहेत. हे पण तसेच कापायचे आहेत रोल. आता हे कसे मी बारीक बारीक कापणार आहे. असे सांजोळे बनवून आहे ना साखरेच्या पाकामध्ये घालायचे आहेत. सर्व असे आता रोल कापून घेणार आहे मी, नंतर लाटून दाखवणार आहे थोडेसे. आता सर्व रोल आहे ना मी असे कापून घेणार आहे. अजून एक गोळा आहे, हा एक गोळा आहे ना, हे पण मी तसेच करणार आहे. हे सर्व असे रोल कापून घेतले, असे चपाती बनवून आहे ना त्याची असे रोल कापून घेतले. आता काय करायचं, आता जास्त लाटायचं नाही आहे. ते मध्ये अशी लाटणी ठेवायची, धरायची आणि असे जरासेच लाटायचे, असे करून ठेवायचे सगळे. हे रोल त्या दुसरीकडे नाही लाटायचं, ही बाजून ही बाजून आहे असं पकडून आहे ना, असं मध्ये लाटणी अशी जरा करायची. या अर्धी वाटी पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये साखर टाकते 1 वाटी. हे गॅसवर ठेवलं आहे. आता पाक बनवण्यासाठी ठेवला आहे. हा पाक बनवलाय ना, त्याच्या 1 वाटीमध्ये पाक नाही बनला त्याचा, म्हणजे उरला तरी चालेल पण कमी नको पडायला ना, म्हणून त्याच्यात अजून अर्धी वाटी साखर टाकली मी. असा घट्ट आहे ना, असा पाक झाला पाहिजे. आता एक एक करून आहे ना सर्व तळून काढते. असं जरा लाल झालं ना असं गोल्डन, मग ते काढायचं. हे सगळं गोल्डन जर झालं ना जरा, मग काढायचं. हे असं ना पाकात टाकायचं एक एक. हे असं पाकात आहे ना काढून टाकून असं ना काढून घ्यायचं ताटामध्ये. मग त्याला कसं पाक लागतो. असे जे सर्व आहे ना, तळून पाकातनं काढून ताटात काढून ठेवायचे. हे आता सर्व मी तळून घेते. सांजोळे पाकातले मस्त तयार झाले आहेत, एकदम छान झाले, दिसत आहेत पण छान. असे तुम्ही करा दिवाळीला.